Elegance you admire. Efficiency that inspires. Now in stylish new colors. Fascino. Fashion takes you farther. Revs your heart, Yamaha. नातेवाईकांवर बंदी असलेले येदुरबुची गाव दुष्काळामुळे निर्माण झालेल्या पाणी टंचाईमुळे 3 वर्षापासून गावात आले नाही नातलग. पाणी टंचाईमुळे नातेवाईकांच्या विरहात बुडालेले येदुरबुची गाव. पाणी हे जीवन आहे ही म्हण आपण नेहमी ऐकत असतो, पण पाण्यामुळे भंडारा जिल्ह्यात नातेसंबंध टिकून राहतात. ऐकून धक्का बसला ना, पण हे खरे आहे. भंडारा जिल्ह्यातील येदुरबुची गावात चक्क नातेवाईक बंदी झाली आहे. कारण ही तसं विचित्र असून दुष्काळमुळे पाणी टंचाई निर्माण झाल्याने भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील येदुरबुची गावातील लोकांच्या नातेवाईकांनी या गावाकडे पाठ फिरवलेली आहे. आज 3 वर्षापासून नातेवाईक गावात न आल्याने येदुरबुची गावातील लोक ह्या पाणी टंचाईमुळे निर्माण झालेल्या श्रापामुळे विरहात दिसत आहे. येदुरबुची गावात सध्या पाणी टंचाईने भीषण रूप धारण केले असून येथील ग्रामस्थ पहाटे 3 वाजतापासून 1 किलोमीटर दूर असलेल्या एका विहिरीतून पायपीट करत पाणी आणतात. तर गावालगत 52 धरण असून प्रशासनाचा नियोजन नसल्याने गावकऱ्यांना धरण माझ्या उशाला आणि कोरड माझ्या घशाला म्हणायची वेळ आली आहे. येदुरबुची हे गाव आदिवासी गाव असून येथील नागरिक पाण्याकरिता भटकंती करत आहेत. गावातील विहिरींनी देखील तळ गाठले तर गावात 3 ठिकाणी सार्वजनिक हातपंप बोरवेल पंप असून हातपंपांना पाणी येत नाही. तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत 30,000 लिटर चे जलकुंभ तयार करण्यात आले आहे. मात्र आठवड्यात फक्त एकदा 30,000 लिटरचा जलकुंभ अर्धा भरला जातो. त्यामुळे गावकऱ्यांकरिता तयार करण्यात येणारी राष्ट्रीय पेयजल योजना पांढरा हत्ती बनला आहे. तर गावापासून 1 किलोमीटर अंतरावरील एका शेतात असलेल्या विहिरीला थोड्या प्रमाणात पाणी असून 1200 लोकसंख्येचे गाव पहाटे 3 वाजतापासून विहिरीवर पाणी भरण्याकरिता रांगा लावतात. त्यामुळे सर्व गावकरी एकत्र पाणी भरत असल्यामुळे या विहिरीचे पाणी पण गढूळ होत असून गावातील लोक तेच पाणी पिण्याकरिता मजबूर झालेले आहेत. काही लोकांना पाणी मिळत नसून नागरिक स्वयंपाक करायला सुद्धा पाणी मिळत नाही असे गावकरी सांगत आहेत. या सर्व समस्यांचा परिणाम सरळ नातेसंबंधावर पडला असून या गावातील लोकांचे नातेवाईक 3 वर्षापासून या गावात यायला तयार नाही.
राजलीला टेकाम बाईट गावकरी, भीमाबाई कुंभारे बाईट गावकरी, अनिल टेकाम बाईट गावकरी। बीच में बोर है क्या वो? बोरवेल में पानी लगा भाई? तर ए दरबुरची गावात लगत असलेल्या तलावातील गढूळ पाणी पाजून येथील ग्रामस्थ मुक्या जनावरांची तहान भागवितात, तर दुसरीकडे गावात घरकुल योजनेअंतर्गत तयार करण्यात येणारी अनेक घरांचे काम पाण्यामुळे थांबले आहेत। याबाबत तहसीलदार यांना या परिस्थितीबाबत अवगत केले असता परिस्थिती माहिती घेऊन योग्य उपाययोजना राबविणार असल्यास सांगितलेले आहे। एकंदरीत कागदांवर असलेली उपाययोजना प्रत्यक्षात उतरवून ए दुर्बुची गावात पाणी पोहोचेल का व नातेवाईक बंदी असलेल्या श्रापातून ये दुर्बुची गावाची सुटका होईल का हे पाहणे विशेष। गावचा रहिवासी आहे आणि माझ्या गावी 3 ते 4 वर्षापासून पाण्याची टंचाई खूप आहे। दरवर्षी परवाने पाण्याची टंचाई असते आणि ह्या वर्षीसुद्धा प्यायला पाणीसुद्धा भेटत नाही। आणि ह्या आमच्या ह्या येदरबुची या गावामध्ये शासनातर्फे जे योजना केलेला होता बोरवेलच्या, परंतु त्या बोरवेलमध्ये सुद्धा पाणी लागलेलं नाही आहे। आणि आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे का आता आपण पाणी कुठून प्यायचं? 2 मीटर अंतरावर शेतामध्ये विहीर आहे, त्या विहिरीमध्ये संपूर्ण आमचे ह्या गावाचे बाया आणि लहान लहान छोटे छोटे मुलं रात्रीच्या 3 वाजेपासून पाणी भरतात आणि त्या विहिरीमध्ये 1 ते 1.5 फूट पाणी राहते आणि पाणी गाळता गाळा तो पाणी डोळसुद्धा होते आणि तशा डोळ पाणी आम्हाला प्यायला लागते। आणि सर्व आमच्या ज्या परिसरामध्ये आमचे नातेवाईक आहेत, आमच्या बहिणी बाहेर दिलेल्या आहेत आणि आम्हाला एक भाषी अनेक भाषीसुद्धा आहेत, ते सुद्धा आमच्या ह्या गावाला मामाच्या गावा म्हणून येत नाही कारण की तिथं पाण्याची खूप टंचाई, आम्हाला कुठून पाणी भेटणार म्हणून ते असा विचार करून आमच्या येदरबुजी ह्या गावामध्ये आमचे भाषी आणि बहीणसुद्धा येत नाही की चला कसे आपण भेटीगाठी, आमचे भाऊ आहे तर आम्ही भेटीगाठी करण्याकरिता जाओ, परंतु ह्या पाण्याच्या बाब असल्यामुळे ते आमचे नातेवाईक कोणीच आमच्या गावाकडे डोळे फिरवत नाही आणि पायसुद्धा वागवत नाही आणि येत नाही। अशा पद्धतीने आम्ही आमच्या नातेवाईकापासूनही सुद्धा आम्ही दूर झालेलो आहो असं आम्हाला ह्या दुष्काळाचा सामना करणं पडत आहे। बड़ा पाण्याचा चढचंद आहे, 2 वाजतापासून चालू करतात पाणी, लाईन लागून जाते, पाणी नाही भेटते। बोरवेल केला तर बोरवेलमध्ये बी पाणी नाही, त्या तिकडे टाकी खणला तेथी नाही, विहीर खणला तेथी पाणी नाही, बडा अडचण आहे पाण्याचा। बोरवेल केला पर काही या नाही समस्या, त्याला लहान लहान पोरांना 12 सर जातात पाण्याला, ज्यादा समस्या आहे। पिवाले पाणी नाही भेटे, हे लहान लहान लेकरा धरून जातात। आम्हाला म्हणतात तुमचं घर होई तरी विहीर, घरच्या विहीर होय पाणी बंद करा, तुम्हाला भेटे नाही, नाही म्हणलं पाण्याच्या तो या राहतो, आम्ही बंद नाही करत, आमच्याच विहीर होय, सगळ्याला पाण्याला जातात, जाऊ द्या म्हणतो। आमच्या गावी म्हणजे आता पाण्याची खूप अडचण आहे, बोरिंगला पाणी येत नाही, विहिरीवर जातात पण तो बी नंबर बाय नंबर लावा लागते, विहिरीत पण पाणी नाही राहे, तो बी रातच्या 3 वाजेपासून ते दिवसाचे 10 वाजेपर्यंत पाणी भरतात। नाही काहीच नाही केला, कामाधंद्यावर आता रात्री 2 वाजेपर्यंत उठतात ना, 5 वाजेपर्यंत पाणी भरत, 2 वाजे उठतात ना, मग आपल्या कामाधंद्यावर जातात बिचारे। येदरबुची हा गाव आदिवासी बहुल शेती प्रधान गाव आहे,
तिथं जास्त तर लोक वनमजुरी करायला जातात. गेल्या 4-5 वर्षापासून या गावात पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. उन्हाळ्याचे हे 2 महिने या गावकऱ्यांसाठी जीव घेणे असे असतात. या गावात लोक दिवसभर आपली वनमजुरी आणि इकडे तिकडे कामावर जातात आणि रात्री 3 वाजता उठून ते गावाबाहेर एका विहिरीत पिण्याच्या पाण्यासाठी जातात. त्या विहिरीला जास्तीत जास्त 2 ते 3 फूट पाणी रात्रभरात जमा होतं आणि 1-1.5 तास पाणी काढलं की त्या विहिरीचं पाणी गढूळ होतं. मग परत गावकऱ्यांना 1-1.5 तास तिथं थांबावं लागतं तो पाणी ती त्यातली घाण खाली बसायसाठी. जर माणसांसाठीच प्यायच्या पाण्याची सोय नाही तर यांचे जनावरं कसे जगतील. यांना जनावरांना पाणी पाजायसाठी गावाबाहेर 2-3 किलोमीटर एका तळ्यात न्यावं लागतं. शासनाने इथं पर्याय व्यवस्था केली पाहिजे. पर्याय व्यवस्था करण्याची गरज आहे. टँकरने पाणी पुरवठा केला पाहिजे. येदरबुची गावच्या पाणी टंचाईबाबत स्थानिक तलाठी यांच्याकडून पण आज माहिती घेण्यात आली आणि वेळोवेळी ज्यावेळेस पाणी टंचाईच्या आढावाच्या ज्या सभा होत असतात त्यामध्येही आपण याबाबत माहिती घेत असतो. आज जिल्हा परिषद भंडारांचे माननीय मुख्याधिकारी यांनी पण येदरबुचीला व्हिजिट केलेली आहे. तसेच आज मी डेप्टी इंजिनियर ग्रामीण पाणी पुरवठा भंडारा श्री देवगडे आणि जे BDO आहेत तुमसर मोहोड यांच्याशी मी आज याबाबत चर्चा केली. त्याच्यामध्ये पाण्याची कमतरता आहे परंतु पूर्णपणे पाणी उपलब्ध नाही आहे अशा प्रकारचा कोणताही प्रकार आढळलेला नाही आहे. त्याच्यामध्ये पाणी कमी आहे तरीही गोबरवा ही प्रादेशिक योजना जी आहे त्यातून येदरबुची गावाला पाणी पुरवठा केला जात आहे. येदरबुची गावामध्ये 5 हँडपंप असून 5 हँडपंपामध्ये पाणी आहे आणि जे सार्वजनिक विहिरी आहे आणि आत्ता सध्या जो आराखडा आहे ग्रामीण पाणी टंचाई त्याच्यामध्ये तिथे एक हँडपंप अतिरिक्त घेण्याबाबतही त्यांनी प्रस्ताव सादर केलेला आहे. जर तक्रार जर असेल आणखीन शहानिशा करून जर गढूळ पाणी वगैरे येण्याची जर अशी तक्रार असेल तर संबंधित यंत्रणेला सूचना देऊन त्याच्यावर नक्कीच उपाययोजना केल्या जातील. Press the bell icon on the YouTube app and never miss another update.